हाय हॅलो, इथे बघू शकता आज आपण तर ढोकळ्यासाठी मी इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। बघू आज आपण ढोकळ्याची रेसिपी बनवणार आहोत। तर मी ह्या ग्लासाने 1 ग्लास इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हा 1 चमचा मी आता याच्यात साखर टाकून घेणार आहे। हा चमचाने मी एक चमचा साखर टाकून घेतलेला आहे। बघू शकता 1 टेबलस्पून मी इथे लिंबू सत्व टाकून घेतलेलं आहे। या पाण्यामध्ये छोटा टेबलस्पून मी इथे लिंबू सत्व टाकून घेतलेले आहे, सॅट्रिक ॲसिड म्हणू शकतो आपण त्याला अजून। आणि याच्यात 1 चमचा मी इथे 1 पळी मी तेल टाकून घेणार आहे। ते बघू शकता एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी 1 चमचा ह्या चमच्याने मोजून साखर टाकलेली आहे। सॅट्रिक ॲसिड मी 1 छोटा चमचा टेबलस्पून सॅट्रिक ॲसिड टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा मी गोड तेल टाकून घेतलेला आहे। अशा पद्धतीने आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये। ते बघू शकता आणि 1.5 ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे। हे छान असं बारीक चाळून घेतलेलं आहे। इथे मी आता थोडं छोटा चमचा आहे हा मसाल्यातला, मी याला थोडीशी हळद टाकून घेणार आहे। अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा टाकायची थोडीशी रंग येण्यासाठी। इथे बघू शकता मी अर्धा चमचा मीठ पण टाकून घेणार आहे थोडीशी टेस्ट येण्यासाठी। आणि आता हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पाण्याला। आता हे सगळं विरघळलेलं आहे आपलं हे पाणी, साखर, लिंबू सत्व आणि तेल आणि मीठ थोडं टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा। इथे बघू शकता आता हे छान पाणी विरघळून झालेलं आहे। आता याला पण आपण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे। पिठामध्ये हळद टाकलेलं हे बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता छान मिक्स झालेले आहे। आता हे पीठ आपण पाण्यामध्ये ओतून घेणार आहोत। ते बघू शकता आता हे पीठ मी एका ताटलीत काढून घेतलेलं आहे। आता याला थोडं थोडं टाकून आपण याच्यात पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत हे पीठ। इथे बघू शकता हे पीठ आता आपण ह्या पाण्यात टाकून घेणार आहोत। आणि आता याला छान असं घोटून घ्यायचं आहे या पाण्याला। एकाच अँगलने असं घोटायचं आहे त्याला छान। इथे बघू शकता आता आपण छान असं एकाच डायरेक्शनने असं घोटून घेतलेलं आहे हे पीठ। हे बघा किती छान हलकं फुलकं झालेलं आहे आपलं पीठ। याला असं 5 मिनिटं असं एकाच अँगलने असं छान फिरवून घेतलेलं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने आता हे पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे, कुठल्याही गाठी राहिलेल्या नाही त्याच्यात। इथे बघू शकता अशा पद्धतीने आता याला आपण 10-15 मिनिटं थोडं झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत भिजण्यासाठी। इथे बघू शकता मी आता इथे आपला हा ढोकळ्याचं बॅटर मी असं तयार करून घेतलेलं आहे। आता याला आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। मी आता इथे कुकरमध्ये 1 तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे, जाळी टाकलेली आहे। आता मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेणार आहे आणि त्याच्यात हे आपला मिक्स केलेलं बॅटर ढोकळ्याचं बॅटर टाकून घेणार आहे। आता ह्या बॅटरमध्ये आपण याला 15-20 मिनटं मी पेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं। आता याच्यात मी अर्धा चमचा इथे बघू शकता हा पोहे खायचा चमचा आहे। आता हा अर्धा चमचा मी याच्यात खायचा सोडा टाकून घेणार आहे। आणि खायचा सोडा हा टाकल्यानंतर आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। 5 मिनिटं याला छान एकत्र मिक्स फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने। इथे बघू शकता आता आपण गॅसवर आता कुकर ठेवून घेणार आहोत पाणी उकळण्यासाठी। इथे बघू शकता असं पेटून झाल्यानंतर असं आपलं छान हलकं पीठ होऊन जातं हे। आता हे बघा किती छान झालेलं आहे हे बॅटर आपण ओतून घेणार आहोत ह्या अशा पद्धतीने। इथे बघू शकता हे पूर्ण बॅटर मी आता ह्या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे। आता याला या डब्याला आपण टॅप करून असं थोडंसं सेट करून कुकरमध्ये ठेवणार आहोत। आता इथे मी पूर्ण बॅटर या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे। इथे बघू शकता अशा पद्धतीने आता हा पूर्ण डबा आपण आता कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत स्टीम करण्यासाठी। बघू शकता आता या कुकरच्या झाकणाची मी शिट्टी काढून घेतलेली आहे, रिंग पण काढून घेतलेली आहे। तर आता याला मी झाकण लावून घेणार आहे आणि 15-20 मिनटं
शिजवून घेणार आहोत. तर याला आता आपण इथे बघू शकता, याला आता आपण असं झाकण लावून ठेवायचं आहे. आता याला 15-20 मिनिटं आता छान वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता आता 15-20 मिनिटं आपल्या ढोकळ्याला झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून टाकणार आहोत. इथे बघू शकता असा छान आपला ढोकळा फुगलेला आहे छान. तर चला आता आपण याला डब्यातनं बाहेर काढून घेणार आहोत. चला आपला असा ढोकळा छान तयार झालेला आहे. तर बघू शकता आता अशा पद्धतीने आपला ढोकळा छान असा फुगलेला आहे. तर आता याला आपण डब्यातनं बाहेर काढून घेणार आहोत. एकदम असा छान स्पंजी. तर इथे बघू शकता असा छान आपला ढोकळा निघालेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. इथे बघू शकता एकदम स्पंजी झालेला आहे. हे बघा एकदम सुंदर, एकदम छान मस्त असा ढोकळा आपला लुसलुशीत तयार झालेला आहे. बघू शकता याला आपण आता फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता मी आता याच्यामध्ये अर्धा ग्लास हे बघा एवढं पाणी घेतलेलं आहे सिरप बनवण्यासाठी. 1 कप मी पाणी घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी अर्धा छोटं फुलपात्र भरून साखर टाकून घेणार आहे. हे आपल्याला सिरप बनवायचं आहे या पाण्याचं. मी पाण्यामध्ये साखर छान अशी विरघळून घेणार आहे. इथे बघू शकता आता आपण सिरप टाकून घेतलेलं आहे. आपण साखरेचं टाकू शकतो. प्रथम आता याला आपण कापून घेणार आहोत. हे बघू शकता अशा पद्धतीने आपण आता हे छान कापून घेतलेलं आहे. एकदम आपला स्पंजी असा छान ढोकळा तयार झालेला आहे. इथे बघू शकता एकदम असा हात धपतोय, स्पंजसारखं तयार झालेला आहे. तर याच्यात आपण आता साखरेचं पाणी टाकून घेणार आहोत 2-3 चमचे. इथे मी साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता फोडणीसाठी मी 1 चमचा गोड तेल घेतलेला आहे. जिरे मोहरी टाकून घेतलेले अर्धा चमचा आणि 4-5 हिरव्या मिरच्या मध्यभागी चीर करून त्याच्यात मीठ भरून आणि कढीपत्ता टाकून अशा पद्धतीने मी फोडणी करून घेतलेली आहे. आता मी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे त्याच्यात. बघू शकता या अशा पद्धतीची आपण फोडणी करून ढोकळ्यासाठी ही फोडणी आपण ढोकळ्यासाठी तयार करत आहोत. कोथिंबीरला पण छान परतून घेणार आहे 2 पोळ्या. अशा पद्धतीने आपण सगळे फोडणी याच्यावर टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता फोडणी छान ढोकळ्यावर टाकून घेतलेली आहे. असा सुंदर आपला छान स्पंजी असा ढोकळा छान असा तयार झालेला आहे. बघू शकता बघता क्षणीच खावासा वाटतं. आणि हा ढोकळ्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.